तुम्ही जास्त वेळ कॉम्प्युटर मोबाईलवर असता, घरी आल्यावर देखील आपण जास्त वेळ मोबाईल बघतो, त्यामुळे शोल्डरच्या भागामध्ये, खांद्याच्या भागामध्ये आपलं पोश्चर बिघडलेलं असते आणि या भागामध्ये पूर्ण पेन होते। तर आजच्या व्हिडिओमध्ये अशा काही एक्सरसाइज बघणार आहोत की पूर्ण हा भाग पूर्ण व्यवस्थित राहील, पेन होणार नाही आणि मेन तुमचं जे पोश्चर आहे ते व्यवस्थित राहील। त्यामुळे व्हिडिओ पहिल्यापासून ते शेवटपर्यंत नक्की बघा। या पोझिशन मध्ये एक्सरसाइज दाखवत आहे, त्यामुळे हा भाग तुम्हाला व्यवस्थित दिसेल आणि कुठे कुठे स्ट्रेच आहे ते व्यवस्थित दिसेल। सुरुवातीला पाठीचा कणा एकदम सरळ ठेवायचा, ताठ बसायचे, एकदम असे पूर्ण वाकल्यासारखे बसायचे नाही। ऑलरेडी या भागामध्ये पेन होत असते। पूर्ण आपल्या हाताचे फिंगर्स आहेत पूर्ण या पद्धतीने ठेवणे, हात पूर्ण सरळ या पद्धतीने स्लोली करणे।
ह्या मी ज्या ज्या एक्सरसाइज सांगितल्या आहेत त्या तुम्ही दररोज करून बघा तुम्हाला नक्की इफेक्ट जाणवेल। काय होते की आपण जास्त वेळ मोबाईल मध्ये बघतो, दिवसभर आपण कॉम्प्युटरवर असतो, लॅपटॉप वरती असतो, त्यामुळे हा भाग असा पुढे आलेला असतो, हे पूर्ण असं वरती गेलं, हा भाग असं पुढे आलेला असतो सारखं मोबाईल बघून। ह्या एक्सरसाइज केल्यामुळे हा भाग एकदम व्यवस्थित राहील खांद्यामध्ये आणि आपल्या मानेमध्ये कधीही पेन होणार नाही आपण मोबाईल बघितला तरी। त्यामुळे ह्या एक्सरसाइज एकदा नक्की करून बघा। जर तुम्हाला हाताचे दंड कमी करायचे असेल तर त्यावरती एक व्हिडिओ बनवलाय, एक्सरसाइज सांगितलाय, त्याची लिंक मी इथे दिलेली आहे, इथे क्लिक करा आणि कमेंट बॉक्स मध्ये सांगा की हा व्हिडिओ बघून तुम्हाला कसे वाटले। तर भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओ मध्ये नवीन काही टॉपिक घेऊन। तोपर्यंत नेहमी हसत राहा, आनंदित राहा आणि सर्वात महत्त्वाचे निरोगी राहा। धन्यवाद।